नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे नाद फक्त एडिटिंग। आज आपण पुन्हा तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत। जसं की तुम्ही डेमो तर पाहिलाच आहे। आजचा व्हिडिओ खूप कडक झाला आहे मित्रांनो, तर हा असा व्हिडिओ कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत। तर चला तर मित्रांनो सुरुवात करूया। तर त्याआधी मित्रांनो एक विनंती आहे, चॅनलवर आलाच आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट नक्की करा। व्हिडिओमध्ये काही प्रॉब्लेम आला तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्रामची लिंक आहे, त्या ठिकाणी तुम्ही मला DM करू शकता। आणि व्हिडिओमध्ये मी जे देखील मटेरियल यूज केलं आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल, त्या ठिकाणी तुम्ही जॉईन करू शकता। त्याची लिंक देखील खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे। चला तर मित्रांनो वळूया व्हिडिओकडे। तर मित्रांनो त्यासाठी आपल्याला VN ॲपची गरज लागणार आहे। तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन ते डाउनलोड करू शकता। तर आपण या ठिकाणी VN ॲप ओपन करून घेऊया। त्यानंतर या ठिकाणी प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून न्यू प्रोजेक्ट सिलेक्ट करायचा आहे। त्यानंतर फोटो घ्यायचे आहेत, तुम्ही तुमचे फोटो घेऊ शकता। मी माझेच फोटो घेतलेले आहेत। तर आपल्याला 16 फोटोंची गरज लागणार आहे मित्रांनो हा व्हिडिओ बनवण्यासाठी। तर तुमच्याकडे 16 फोटो असतील तर तुम्ही एकदाच घेऊ शकता। तर चला मित्रांनो फोटो सिलेक्ट करूया। अशा प्रकारे आपण फोटो सिलेक्ट करून घेतलेले आहेत। तरी आपल्याला अजून फोटोंची गरज लागणार आहे, तर आपण अजून फोटो घेऊया। अशा प्रकारे आपण फोटो घेतलेले आहेत। तर या ठिकाणी आपल्याला फर्स्टला येऊन पुन्हा एकदा एक ओव्हरलेचा इफेक्ट आपल्याला अप्लाय करायचा आहे। तर या ठिकाणी प्लसच्या आयकॉन वर क्लिक करून व्हिडिओ फोटोमध्ये जायचं आहे। त्यानंतर व्हिडिओमध्ये जाऊन तो इफेक्ट या ठिकाणी घ्यायचा आपल्याला। चला तर मग तो इफेक्ट घेऊया। व्हिडिओमध्ये मी जे देखील मटेरियल यूज करतोय मित्रांनो ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल। हा वाला इफेक्ट आपण या ठिकाणी घेतलेला आहे अशा प्रकारे। त्यानंतर या ठिकाणी ओरिजिनलवर क्लिक करून 4.5चा रेशो सिलेक्ट करायचा आहे। ओके अशा प्रकारे। त्यानंतर तुम्ही तुमच्या हिशोबाने या ठिकाणी क्रॉप करून घ्यायचे तुमचे फोटो त्या साईजनुसार। जो देखील फोटो परफेक्ट नाही वाटत आहे तो फोटो या ठिकाणी क्रॉप करून घ्यायचा आहे। अशा प्रकारे या ठिकाणी क्रॉपवर जायचं आहे। त्यानंतर 4.5 वर क्लिक करून अशा प्रकारे सेट करून घ्यायचा फोटो। ओके जो देखील फोटो तुम्हाला वाटत नाही तो करून घ्या। ओके त्यानंतर या ठिकाणी आपण सॉन्ग ॲड करणार आहोत। तर या ठिकाणी वरती म्युझिकवर क्लिक करायचं आहे, म्युझिकमध्ये जायचं आहे। आपण व्हिडिओचा ऑडिओ करून घेणार आहोत, तो मी आधीच करून ठेवलेला आहे मित्रांनो। हा ऑडिओ सिलेक्ट करायचा आहे। तुम्हाला जर व्हिडिओचा ऑडिओ करायचा असेल तर या ठिकाणी प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून एक्सट्रॅक्टमध्ये जायचं आहे। चला तर ऑडिओ सिलेक्ट केलेला आहे। एक बीट मी बुकमार्क करून ठेवलेली आहे। या बीटसोबतच तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर हे सॉन्ग मिळून जाईल, त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करू शकता। ओके तर अशा प्रकारे बीट दिलेली आहे आपण। तर तुम्हाला बीट स्वतः द्यायची असेल तर या ठिकाणी सॉन्ग ऐकून रेड फ्लॅगवर क्लिक करत जायचं आहे अशा प्रकारे। ओके त्यानंतर या ठिकाणी ओके करून घ्यायचं आहे, पुन्हा एकदा ओके करायचं आहे।
त्यानंतर या ठिकाणी आपल्याला बीट प्रमाणे सगळे व्हिडिओ आणि फोटो सेट करून घ्यायचे। तर अशा प्रकारे झूम करून घ्यायचे दोन्ही बोटांनी। या ठिकाणी फर्स्ट बीट पर्यंत येऊन या ओव्हरले इफेक्टवर क्लिक करून तर ट्रिम करून घ्यायचं आहे। त्यानंतर हा वाला इफेक्ट आहे तो डिलीट करून टाकायचा आहे। नंतर पूर्ण फोटो अशा प्रकारे सेट करून घ्यायचे आहेत। या ठिकाणी अशा पद्धतीने घ्यायचं आहे। त्यानंतर फोटोवर क्लिक करायचे आणि जी लेंथ आहे ती छोटी करून पूर्णपणे पद्धतशीर याला सेट करून घ्यायचे। चला तर मग आपण याला पूर्णपणे सेट करून घेऊया। अशा प्रकारे आपण पूर्ण सेट करून घेतलेले आहेत फोटो, तुम्ही बघू शकता। मी देखील अशा प्रकारे सेट करून घ्यायचे। त्यानंतर थोडं झूम करून घ्यायचे। त्यानंतर या ठिकाणी प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचे आणि झूमवाला हा जो इफेक्ट आहे तो या ठिकाणी अप्लाय करायचा आहे। खाली अप्लाय टू ऑल असेल त्याच्यावर क्लिक करून अप्लाय टू ऑल करून घ्यायचे। अशा प्रकारे हा इफेक्ट पूर्ण याच्यावर अप्लाय होऊन जाईल। ओके, त्यानंतर या ठिकाणी क्लिक करून एफेक्ट्समध्ये जायचं आहे। हा जो ब्लॅकवाला इफेक्ट आहे तो द्यायचा आहे। याला पूर्णपणे सेट करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे स्टार्टिंगपासून नाही घ्यायचं आहे, या एंडिंगपासून घ्यायचं आहे। तर ओके करून घ्यायचं आहे अप्लाय टू ऑल न करता। या ठिकाणी क्लिक करून पुन्हा एकदा इफेक्ट्समध्ये जायचं आहे। साईडला स्क्रोल करून साईड राईट हा इफेक्ट द्यायचा आहे, अप्लाय टू ऑल करून घ्यायचे। ओके, हा इफेक्ट इथे पुन्हा ॲड झालेला असेल तर पुन्हा इफेक्ट्समध्ये जाऊन या ठिकाणी ब्लॅकवाला इफेक्ट आपल्याला द्यायचा आहे। पुन्हा तशाच प्रकारे सेट करून घ्यायचं आहे। सॉरी मित्रांनो, तर चला तर अशा प्रकारे अप्लाय करून घ्यायचं आहे या साईडला। ओके, ओके करून घ्यायचं आहे। तर एकदा चेक करूया। ओके, अशा प्रकारे अर्धा व्हिडिओ आपला या ठिकाणी रेडी झालेला आहे। त्यानंतर या ठिकाणी क्लिक करून या ठिकाणी झूमवर यायचं आहे आणि या ठिकाणी झूम इनचा इफेक्ट अप्लाय करायचा आहे, अप्लाय टू ऑल करून घ्यायचं आहे। ओके, ओके, तर यानंतर मोबाईलमध्ये प्रॉब्लेम आल्यामुळं दुसरं काहीतरी ओपन होतं आहे अचानक, त्यासाठी सॉरी। चला तर मग तर या ठिकाणी आपल्याला PNG ॲड करायची आहे, जी डायलॉगची आपल्याकडे आहे ती। तर या ठिकाणी प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून व्हिडिओ फोटोमध्ये जायचे। त्यानंतर फोटोमध्ये जाऊन आपण जी PNG बनवली ती PNG या ठिकाणी घ्यायची आहे। ती PNG अशा प्रकारे सेट करून घ्यायची आहे। ओके, त्यानंतर ही PNG या ठिकाणी इथपर्यंत सेट करायची आहे, ज्या ठिकाणी नंतर फोटो चालू होणार आहेत अशा प्रकारे। ओके, त्यानंतर पुन्हा एकदा प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचे। या ठिकाणी येऊन प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून व्हिडिओ फोटोमध्ये जाऊन दुसरीवाली जी डायलॉगची PNG ती या ठिकाणी सेट करायची। अशा पद्धतीने सेट करून घ्यायची। ओके, त्यानंतर त्या ठिकाणी येऊन ही PNG लास्टपर्यंत घ्यायची आपल्याला। ओके, त्यानंतर या ठिकाणी एक इफेक्ट ॲड करायचा आपल्याला। तर पुन्हा एकदा व्हिडिओ फोटोमध्ये जाऊन तो इफेक्ट घेऊया आपण या ठिकाणी। तर हा वाला इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल। त्यानंतर या ठिकाणी साईडला येऊन याला फुल करून घ्यायचं आहे। त्यानंतर थोडं स्क्रोल करून ब्लेंडिंगमध्ये जायचं आहे आणि याला लाईटनवर ओके करून घ्यायचे। ओके, अशा प्रकारे। त्यानंतर फर्स्ट PNG वर क्लिक करून या ठिकाणी VFX मध्ये यायचं आहे।
हा वाला जो इफेक्ट आहे, हा वाला इफेक्ट या ठिकाणी ॲड करायचा आहे पूर्णपणे. अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. ओके, डन करायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या PNGवर क्लिक करायचं आहे, एफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि फ्लॅशवाला इफेक्ट अप्लाय करायचा आहे. ओके, त्यानंतर फोटोवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे फोटोवर क्लिक करून फिल्टरमध्ये जायचं आहे, ॲडजस्टमध्ये जायचं आहे. याची जी ब्राईटनेस वगैरे आहे थोडी कमी करून घ्यायची, 30. कॉन्ट्रास्ट थोडं वाढवायचं आहे, 30मध्ये 28, 29, 30 या ठिकाणी ठेवू शकता तुम्ही. नंतर ब्राईटनेस देखील 30वर घ्यायची, प्लस 30वर. सॉरी 15वर घ्यायची आहे. ओके, आणि अप्लाय टू ऑल करून टाकायचे. अशा प्रकारे या ठिकाणी व्हिडिओ आपला रेडी झालेला आहे. तर तुम्ही तुमच्या नावाची देखील PNG या ठिकाणी ॲड करू शकता किंवा तुमचं लोगो वगैरे काय असेल ते ॲड करू शकता. अशा प्रकारे व्हिडिओ रेडी झालेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.